नमस्कार मित्रांनो, आम्ही आत्ताच सांगली जिल्ह्यातील अंकलखोप गावामध्ये मदत पोहोच करून आलेलो आहोत. जे आम्हाला निदर्शनास आलं ते आम्ही तुमच्याशी शेअर करू इच्छितो. जी भरपूर ठिकाणाहून लोकांकडून मदत खूप मोठ्या प्रमाणावरती येत आहे, पण ती गरजवंतांपर्यंत पोहोचत नाहीये. जे येणाऱ्या गाड्या आहेत त्या मध्येच होल्ड केल्या जात आहेत आणि त्याच्यामुळे ती लोकांपर्यंत पोहोचत नाहीये, त्या स्टॉक केल्या जातात बेसिकली. तर आता सध्या तिथे सिच्युएशन अशी आहे की बिस्किट आणि पाणी हे भरपूर प्रमाणावरती आलेलं आहे, पण ते लोकांपर्यंत पोहोचत नाहीये. ज्या गाड्या येत आहेत त्यांच्यावरती लोक झटापून येत आहेत आणि काही लोकांना ती मदत पोहोचते. तर आमची अशी विनंती आहे की तुम्ही जे काही सामान येत आहे ते आता धान्याच्या स्वरूपात न्या, जसं तांदूळ असेल, डाळ असेल, मीठ, चटणी, ज्या डेली रुटीनला त्यांच्या लागतात. आता पूरस्थिती कमी होत चाललेली आहे आणि लोक आता आपल्या घरी चाललेले आहेत, मग त्यांना डेलीसाठी जे लागतंय गोष्टी त्या तुम्ही तिथे द्या. आणि याच्यामध्ये तांदूळ, गहू, गव्हापेक्षा आटा द्या तुम्ही आणि याचे पॅकेट्स तुम्ही बनवा. आणि तिथं गेल्यानंतर कुठल्याही लोकल व्यक्तीला पकडून त्याच्या प्रत्येक फॅमिलीमध्ये ते डिस्ट्रीब्युट करा. कारण असं होतं आहे की एकाच फॅमिलीचे तीन चार लोक येतात आणि मग बाकीच्या लोकांना ती मदत मिळत नाहीये. त्याच्यामुळे तुम्ही लोकल लोकांची तिथल्या मदत घ्या आणि प्रत्येक फॅमिलीला तुम्ही पॅकेट्स द्या. तर पॅकेजिंग हे सगळ्यात महत्वाचं आहे. तुम्ही मोठी पोती घेऊन गेलात तर त्याचा काही यूज होणार नाहीये, तिथे त्यांच्याजवळ मदत पोहोचत नाहीये. सो ही विनंती आहे आणि हे आमच्या निदर्शनास आलं. आपण जी मदत पोहोचवतो ती योग्य लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. तर तुम्ही प्लीज हा व्हिडिओ शेअर करा आणि सगळ्या लोकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद. धन्यवाद.